सेलिब्रेशन वाजले किती रे 2 मिनिटं फुल गँग रेडी होते. उतरा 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 लवकर. बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. तर तुम्हाला बोललो अजून एक काहीतरी सेलिब्रेशन होणार आहे, ते आता आपण सेलिब्रेट करू. तिथेच भावा नंतर झाडू मार, तुला एकट्याला झोपायचंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आजचा ब्लॉग जरा स्पेशल आहे. मानवचा आहे बड्डे, तर आपण 12 वाजता सेलिब्रेट करणार. आता वाजलेत 11:15. तर आपण थोड्या वेळ सेलिब्रेशन करू, दाखवतो पूर्ण सेलिब्रेशन. बघा मग तुम्ही पूर्ण, आणि अजून एक काहीतरी असेल ते पण बघा. इकडे सगळे गोळा झालेले आहेत सेलिब्रेशन साठी. याचा जरा उद्याच्या व्हिडिओची तयारी चालू आहे. हम क्वेश्चन बना रहे. हाँ नहीं वो आपको उसका हाँ त्याचे इंस्टा आयडी मी टाकतो कमेंटला. 10K फॉलोअर झाले भावाचे. 10K फॉलोअर. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. त्याच्या बदल्यात मला त्यांनी कॅडबरी दिली आहे. आणि हा सोनू झोप आले मला. कधी नाही येत. कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग आमच्या सुयोग भाऊंचे? कमेंट मध्ये सांगा, आम्ही पण क्युरियस असतो बघायला. ठीक आहे ना. आता आपण सेलिब्रेशनच्या तयारीला लागू. फुल एक्साइटेड, पोरे एकदम फुल एक्साइटेड आहे. मजा येणार आहे, मजा येणार आहे, मजा. आधी सगळी तयारी करून म्हणजे पिशवी कुठे गेली तुझी? हाय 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 ठेवले नंतर दाखवू पब्लिकला. काय काय आणलंय. जबरदस्त बर्थडे होणार आहे वाटतं. पण आलं पाहिजे ना, पण आलं पाहिजे. पण काय बोलायचं आता? वा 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 आला. ते आता काहीतरी करू का मोबाईलवर? नाही एडिटिंग चालू आहे. एडिटिंग चालू आहे. डेंजर एडिटिंग चालू आहे. खतरनाक एडिटिंग, खतरनाक. न्यू प्रो वाले एडिटिंग शिकलोय आता मी. येस. यू रिमेंबर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ना टायपिंगचं मेन काम आहे त्या प्रो एडिटिंग मध्ये. हा बाकी समजून जा. XYZ सेलिब्रेशन वाजले किती रे 2 मिनिटं. फुल गँग रेडी होते. उतरा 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 लवकर. चला स्पीड स्पीड. युट्यूब कडून केक आणलाय. केक चला पुढे. अरे किती वाजले? मोबाईल आणले ना टाइम. आणि एक्साइटमेंट पोरांमध्ये भरपूर. मार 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 मार. अरे नाही दिसलं. मार. केकचा ब्रँड दाखवतो. A2 केक. कुठून आणलं? काय आणायला गेला? एक मिनिटच राहिलं मला वाटतं. एकच मिनिट आहे भाई काय आणायला गेलं? लेकिन तेच काय त्याला बोलतात, ब्लास्ट. ब्लास्ट मध्ये पण दिलवाला ब्लास्ट आहे. कुछ भी आ सकता है. तुझा ब्लास्ट मध्ये काही पैसा का? अरे मराठी ब्लॉगर आहे आपला भाऊ. मराठी. एक मिनिट राहिलं. चरणचा ब्लॉग बनवायला लागेल हिंदीमध्ये. बाईची वाट बघते. आला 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 आला. एकदम फुल लढाई करत आलाय. एकदम वॉरियर लाईक. फुल तयारीमध्ये. फुल तयारीमध्ये. चला चला पुढे चला, पुढे चला, सगळ्यांनी पुढे चला. हे त्याला आवाज जात असतील. चल चरण. अरे आईला मला काय दिसतच नाही खाली. पुरं फुल तयारी. सॅन्टा क्लॉज आले. विश माग लवकर. ए कपडे बिपडे घालून आलाय ना. दरवाजा ओपन करताना पायाला लागला. कॅमेरामॅन फोकस करू. अरे इकडे इकडे बघू दे त्याला. त्याला दाखवा, त्याचं तोंड दाखवा. मानव मानव विसरतील लोक. कलर आला, कलर आला. चला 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 चला. बॅक टू द पवेलियन. हा एवढा मोठा कापा इथंच. गटराव कापा.
भाई पोरग्याचं दिसायला बंद झाला. ह्या बाजूला उभे राहा केशाच्या कट्ट्यावर. केशाच्या कट्ट्या आम्हाला ही जागा सूट नाही झाली केक कापण्यासाठी. आम्ही त्याला पवेलियनला घेऊन चाललोय. हा चल. आणि थंड्याची बॉटल आणली आहे. थंड्याची बॉटल आणि इथं कसे हे सगळे श्रीमान लेजंड लवर्स आहेत, तर श्रीमान लेजंडला टॅग केलं तरी चालत काय. खूप पोरांना घेतली नवीन. हा खूप पोरांना प्रोत्साहन केलंय हा भाई. श्रीमान लेजंड ब्रँड. आपल्या नवीन गाडी घेतली ते बर्थडे बॉय आला. टाळा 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 टाळ्या. हसतोय हसला. केक हा पंखावरती चालू आहे म्हणतो. फॅन कुठं असतो. अरे अंधार फुल अंधार. हा डोळे चमकू दे ना यांचे. नको नको केक लावू नका फक्त केक खायला द्यावा. आणि मात्र चरणकडनं काय निघत नाहीये केक. ते नका पाहिजे असतं. अरे यार टॅलेंट पाहिजे. टॅलेंट पाहिजे. खाली देऊ हे केक तर दाखव असं फिरून दाखव. अरे थांब. आणि मात्र बर्थडे बॉय एकदम पंजाबी गाणे वाजवताना. भाई टीव्हीला लावून बघायचं. टीव्हीला लावून हा विषय गंभीर. भाऊ गंभीर. बसा. कॅमेरा मॅन जल्दी से फोकस करो. केक दाखव. अरे दाखवून झालाय केक. हॅपी बर्थडे मानव. अरे नको हॅपी बर्थडेच बोला. टू यू हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. इकडे राहिला इकडे. वा शॅम्पूनी केस धुतलेली आहे तुझी. त्याच्या आंघोळीची गरजच नाही तुला. सुंदर दिसते माझं गोंडस वाळ. फुल यादगार राहणार आहे. याला यादगार राहणार आहे. अरे मला इंडियन क्रिकेट टीमची आठवण आली. चालूच आहे. बस कामच जाईल. नाही रे कामत नाही. नंतर यालाच साफ करायला लावूया आपण. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भावाला. असंच पुढे जात राहा. प्रगती करत राहा. वय वाढवत राहा. तू शाबासकी देतोय पुसतोय. मारू का. नको बस जेवला नाही खातोय. आता तुम्हाला बोललो अजून एक काय ते सेलिब्रेशन होणार आहे. ते आता आपण सेलिब्रेट करू. तिथेच भावा नंतर झाडू मार. तुला एकट्याला झोपायचंय. निकाल आपल्या सक्सेसफुली एकाची मेहनत थोडी रंगवली आहे. यशस्वी झालेली आपण आहे. रंगवलंय. याला रंगवतोय. या भावाची झालेली केकवर नको पडा. केकवर नको. केक खायचंय रे. हे लक्षात ठेव गोण्या बांधायला. माझा केक फोटो काढ. अरे सरकार लागले. आणि यार अशा गोण्या बांधायला रशा बांधून ठेवला. याला पण घे ना. असू दे ना भावा. मजा येणार आहे बोलतो हे टाक ना माझ्याकडे. केक कापू दे. केक थोडं तू घे. थोडं तू घे. गोण्या केक कापू. कापू पहिला. थांब पहिला केकचं हे तर घेऊ दे. हे थांब ना. ठीक आहे. अनएक्सपेक्टेड हा केक 10K चा केक. तर केक अशा प्रकारे हे आठवण नाही माझ्या बर्थडेच्या दिवशी बरोबर. सॉरी त्याला बोललो संडेच्या आधी तुझे 10K झाले पाहिजे भाऊ. बोललो की नाही. बोललेलास पण हे काढू. कसं होतं ते प्लॅनिंग होतं. असू दे रे. असू दे रे. हे माझी सोन्याची म्हणजे झाली 10K. भाई लोकांनी लय मोठी गोष्ट केली आपल्यासाठी. आपण पण हा संपला. अरे पुसके किती मारते. डेंजर काम करणार आहे. चल सुरू घे. तो संपला. चल या कापूया आता. आणि कापू दे. थांबा. थांबे. हे थांब पण काय बोलायचं काय.
10K झाल्याच्या खुशीमध्ये मित्रांनी काय केक आणलाय, तर मी खूप खूप आभारी आहे त्यांचा. आणि अशी प्रोग्रेस करू दे माझ्या मी स्वतः, आणि यांची पण होऊ दे थोडी थोडी. 100% थोडी नाही, जास्त बोलायला पाहिजे होता, थोडी बोला. नाही नाही, असं नाही. आणि थोडस बघा नूडल्स बघा कशा खाल्ल्या दोघांनी. कापतोय ठीक आहे. 10K बस याचा स्मेल बस आता. ह्याची इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन. एवढा राहू दे. आता जरा फोटो हे दाखव. फोटो आता फोटो हे माझा केक आणि माझा केक. तुझा पण राहिलेला त्याचा हॅपी बर्थडेचं कुठे आता आहे? 10K थांब. माझा 10K चिपकवतोय हा. थोडीशी क्रीम लाव. क्रीम लाव पहिला. एक एक मेकअप आर्टिस्ट. दोघांचे केक Makeup artist. अक्षय. अरे आपण गम बिम लावून चिपकवतोय माहिती का? अक्षय आपला क्रीम घेतले गम अक्षय सारखी. मेकअप हो गया आर्टिस्ट आहे. 10K. मेकअप मॅन आहे. मेकअप मॅन. त्याला जोकर बनवला मी. एक नंबर. अरे तुला दिलेले 2 ते कुठे टाकले तू? ते पडले रे बघ. चिपको. तुला पण आई, घे. तुला खूप अंधार नाही दिसत आहे का? माझा बर्थडे हे काहीतरी छान दिसते, हे मला खायचं नाही. काय त्याला चिपकव ना. आणि त्याला चिपकवलेलं. तो- आता ते उचललंस ना तू. अजून कुठे आहे? ह्याला लावलं. अरे पण बर्थडेचं कुठे गेले? हे जराशी म्हणजे एमसी लाव. भस्म लावतोय ना भस्म. काय डेंजर वाटते रे. हा vlog जरा जास्त 10K. जातील. खतरनाक 10K झालाय. शेअर करायला लागणार, फुल शेअर करायला लागणार. भाई थांबा. येऊ दे. लिस्टिप लावू काय लिस्टिप लावू. बाबू हा केक लय भारी आहे. चांगला फोटो घे. कॅमेरामॅन मस्त फोकस. गुलाब- हे समोर ये ना. समोरून मस्त ये. गुलाब आहे. ए फ्लॅश मार ना अक्षय. जरा फ्लॅश मार ना मोबाईल मधून. घे ना. केक साठी हाणामारी मारा आणि हा मानव रशा काढतोय. हा बोलले ना गोंधळ. की एक वर एक फ्री केक आहे. मी बोललो दुनिया डेव्हलप झाली लगेच एवढ्या लवकर एक वर एक free. मला आंघोळ पण करायला हे तर लागेल. वेगळाच प्लॅन होता याचा. Unexpected, Thank you, unexpected thank you. भावा. सगळ्यांना थँक्यू. हेच ते युनिक प्लॅनिंग होतं थोडं. तर मी पण थोडं खाऊन बघतो. वा पण मजा आली ना. खरोबर लय मजा आली. मजा आली ना. हा हे सेलिब्रेशन. यादगार रे का? केक घेऊन पळाला. आता मिलियन पण झाले ना, चरण त्याच्या मागे. पण या 10K ची खुशी नाही व्यक्त करू शकत. काय माहितीये का, असं सेलिब्रेशन एक्सपेक्ट पण नव्हतं केलं. आता मिलियन पण झाले तरी एवढा आनंद नाही होणार असं होईल. भावा खुश ना. यादगार राहील. भावा खुश ना. यादगार बाय. राहील 100%. अबो अबो पळून घेऊन आला. त्याच्या हातातनं खेचून आल्या. त्याच्या पाणी पळवला आवरट. हा बघ. ये चॉकलेट ये रसमलाई. या. त्याची टेस्ट नाही बघितली. दाखव कसा लागतो. हा पळाला होता. बघा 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 बघा. मस्त आहे मस्त आहे चॉईस किती खाल्लंय माहितीये का. हा पेपर खातो. कंटेंट पाहिजे. वा. व्हिडिओ काढत राहतो. हे वरतून घे. घर 10K वाल्याचं पण झाडू मारतोय बाजूचा सोन्या. हा. छोटा सोन्या. आणि मी याला सांगतोय कसे मारा. आणि हा बघा चोर. चरण पूर्ण केक सोडतच नाही. मगाचपासून केकच भावा मेहनत करतोय. कारण की भावा दिवस रात्र इथंच असतो मला वाटतं. कॅमेरामॅन फोकस. टी शर्ट बदलून आलाय. चड्डी पण बदलली का रे? नाही चड्डी तीच आहे म्हणतोय. आणि थोडी मेहनत करतोय. आणि सोनू परत आपला त्याचाच बर्थडे. सोनू झाडू मारताना. आणि 10K. भावाने खूप मेहनत घेतली. हो याला जास्त केक द्या रे. जास्त द्यायला लागेल. कॅमेरामॅन फोकस. केक मी जास्त घेणारच आहे. हा सवाल आहे का? हे तर रेकॉर्ड झालं पाहिजे होतं. थर्ड टाइम मी झाडू मारतोय परत. काय आता फुल पंजाबी सांग. हा पळालाय. झाडू मारायला होते म्हणून बाहेर पळालाय. बाकी काय नाही. बिचारा मेहनत घेतोय कारण की त्याला केक हवाय. एक भारी Extra. ठेव. Extra. थांब जरा. म्हणजे बाकीच्यांनी काला चालू करा रे. देऊ गुलाबाचं पान. हा, कर. हे विनायक तुला एक सांगू काय? बस का झालं की. अरे नाही, तू एवढं साफ करता करता बाकीचा केक संपला तिकडं. नाही रे यार. नाही सर. अरे आरामात साफ कर. तो बघ. झाडू मार ना बघा. घरात कधी झाडूच आज मारला मला वाटतं ना एवढा फील घेतो ना मम्मी. कचरा बिचरा काढून झालाय. आता सगळे केक खाऊन घेऊया आपण मस्तपैकी. आणि सगळ्या केकवर आता डावे पड. मला सगळे वाटतं हा मैत्री केक आलेले फक्त आहेत. मला- सगळे आलेले आहेत. हा वरती साहेब याला कोणी देऊ नका रे. हे मी लय खाल्लंय आधी. त्याचा बर्थडे आहे तो थोडे मेसेज बघतोय. वरतून बघा काय पेपर सुने? पडायला लागले. हा चरण काय बोलतो? आजमधलं काय पुढचं? आता हे केक
चल. हा बघा यांनी पहिलाच उचललाय. नो केक खातोय. हातात का घेतलाय केक? तरी दाखवू दे. हा अरे हे बघा बघा. हे ह्याचं चॅनल आहे. ह्याची लिंक मी सांगितलं तुम्हाला दिसलं ना? डिस्क्रिप्शन. इथूनच करा. फॉलो करा. फॉलो काय फॉलो. फॉलोचं बटन तोडून टाका. हा उरलं रसमलाई आणि चॉकलेट. पूर्ण हातात घेऊनच बसला. लाज वाटते का रे थोडी तरी लाज? नाही मी मेहनत केली. मेहनत केली. भूक लागली त्याला चालू मार. 3 वेळा चालू मार. भावा गाणी नको लावू कॉपीराइट येईल मला. नोटेड बोल. नोटेड बोल. नोटेड. मेरे पोपो वाह हैप्पी बर्थडे ना मेरी पोपो. हमने तो विश ही नहीं किया. हैप्पी बर्थडे मानव. अरे जेवायला बसलाय का रे बाळा? मामाचा बर्थडे होता आज. पहिलं बोलायचं ना मिठाने नाव लिहिलं असतं मामा. चला केक खाऊया आता. मग केक खाऊया. हे याच्यात काढ मध्ये बघ खा. घ्या बाप ना. शेवटवर आता केक खाणं चालू आहे. आणि हा बघा याचा फोटो बघा. मानवचा लहानपणीचा फोटो. ए तू आम्ही नाही, हा झाडू. सोनू आहे. हा जोडू हा याचा बर्थडे याचा. आणि आम्ही ए बिफोर आफ्टर. बिफोर थांब ना. बिफोर दाखवू दे ना पहिला बर्थडे बॉय. हा बिफोर आफ्टर मोठा गोडा झाल्यावर. आणि हा बघा हा. आणि झाडू मारणारा सुपला शॉट. याला ओळखा याला. हे केक का रिव्ह्यू देतो मी. केक का हा एक एक तरी अत्युत्तम केक. बोल काहीतरी. अरे बोल बोलतच नाही. कॅमेरामॅन फोकस करके बैठा है. खाऊ दे त्याला. ये है चॉकलेट केक अत्युत्तम. ये है रसमलाई केक. बार्डी ये है बार्डी आम जिंदगी. अरे मराठी ब्लॉग आहे. बार्डी बार्डी बार्डी. चॉकलेट केक खूप मस्त आहे. आणि केक आणलेला माणूस कॅमेरामॅन म्हणजे जो चॅनलचा मालक आहे. जो ब्लॉग चालवतो. मी स्वतः मालक. त्याने आणलंय 2 केक. यार मी चॉईस नाही केलेली. चॉईस माझी पण आहे. बॅक सीटला आपण येतो. नाही म्हणजे सोबत रे. मध्ये तू नसशील. अपकमिंग चॅनल बार्डी. अरे बांधिलकी हे बांधिलकीचा विषय. ब्लॉगर बनणार आहे भाई. बांधिलकीचा नवीन प्लॅन लवकरच. लवकरच लॉन्च होणार आहे आपला नवीन चॅनल. आम्ही लिंक नाही करत आहे काय प्लॅन आहे ते. बघा नवीन होतोय काहीतरी तर केक पाहिजे. पार्टी पाहिजे. खावा ना केक. आपलाच आहे केक. ह्याचा पण चॅनल आहे. ह्याची पण लिंक देते. ह्याची तर तुम्हाला माहिती असेल. विनायक शांत बसला. विनायकची लिंक नाही. याला सांगून टाकलो आम्ही. केक खाऊन दमलाय. युट्यूबच नाही तर मी काय करणार. ओ माय गुरु. जसं काय आम्ही युट्यूबला ओन करतो. नुसत्या स्टोऱ्या. केसाला शॅम्पू बघा. शॅम्पू धुतलाय केस. केस शॅम्पूने धुतले. फेस येतो माझ्या केसांना. हे बघ. आणि मात्र अर्ध्याहून जास्त तर केक मध्ये कागदच खाल्ले त्या पोरांनी मगाचपासून. क्रेप पेपर भेटला. क्रेप. शाळेमध्ये वापरायचो तो. हे केक अजून उरलाय. खावा. अरे खावा रे. टँकेचा संपव. बारीक झालास तू पण. हे आपली बांधिलकी अशीच राहू दे. बांधिलकी. एवढी साफसफाई केली काय. बांधिलकी आपली अशीच राहू दे रे. शाबास मुलं अशीच झाडू मारत राहा. कधी कचरा केला तर. आणि तू स्टोरी ठेव. खाऊ की नको. खा. आणि कॅमेरामन सुयोग सोबत. हे सगळे. आणि आम्ही डवाल बांधील की पोरं. केक खाताना. आणि मात्र एवढा तोंडात टाकला नाही केक. हा 10,000चा केक आहे. 10,000. इथं दाखव. 10,000चा केक बोलतो बाय. कितीचा आहे रे? 10,000चा लेटेस्ट आहे याच्यामध्ये माहिती का. अच्छा. रसमलाई आहे ना. तू कसा बोलतोय भाई. डेंजर.
उसको रोज पेटल ज्यादा अच्छा लगेगा. अरे रोस्टर है हमारे इसमें सर. रोज पेटल तुला रोस्ट जास्त रोस्ट आवडलं करतो वाटतं. सगळ्यांना. आपल्याला लवकर जायचंय उद्या अक्षय. हा हा. आता झोपूया. ये आने दो आधी यांना केक खाऊ दे. अरे ते लोटांगण घेतो. केक खाऊ दे मग संपू आणि एंड मग करू आणि जाऊन झोपू कारण उद्या आपल्याला जायचंय बाहेर आणि ते बघूया आपण उद्याच्याच त्याचा पण ब्लॉग उद्या. 100%. अक्षयला वाटलं माझ्याकडे फिरवते मला बोलायचंय आणि ह्याच्याकडे फिरलेला होता कॅमेरा. ह्याचं काय नॉनस्टॉप आहे हा. नॉनस्टॉप आपण गाणी लावतो तसे चालू आहे. आम्हाला बसबस झाले. खाते उचलते खाते उचलते खाते उचलते खाते. ह्याचं काय चाललंय स्टोरी ठेवते खातोय स्टोरी ठेवते खातोय बोट बघ कशी चाटतोय. बर्थडे बघ कसं वाटतंय खरं सांग आवडलं की नाही सेलिब्रेशन. मला सेलिब्रेशन हा? कसं वाटलं. नक्की सांग मनापासून सांग बांधिलकीचा विषय. मनापासून एवढं सांगू विषय. शकतो मी केक खाणं सोडत नाही. विषय भावकीत जाणार आहे म्हणून तू सांग. दुसरं काय नाही वाजलेत 12 सोबत कोण येणार नाही. 12:30. 12:30 पाहुणे सोबत कोण येणार नाही. चंद्रावर तुला एकटंच जावं लागेल. चंद्रावर signature तुला एकट्याला करायला लागेल. व्यवस्थित आहे का तेवढं बघून ये. हा. चंद्रावर सिग्नेचर तुला एकट्याला करायला लागेल. बघ त्याला हेवी झालंय. हा, Heavy. बरं, दहा जमला. त्याला माहिती आहे अजून 2 जरा घास जास्त खाल्ले तर चंद्रावर जायला लागेल. यान नेऊन जायला लागेल त्याला चंद्रावर. बस बस अरे भाई फुल कंटेंट बांधायचे. हे बी चक अरे मैं खाने भी दे. खाओ. हाँ बस. भाई गाणी नको लाव कॉपीराइट आहे बार्डी बारडी बारडी. विषय हार्ड आहे. हाँ ओके डन. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन आहे त्याला असं दाबा आणि तोडा म्हणजे तोडा. पहिला मगाशी बोलला नाहीस मगाशी ते- हा. काय बोलतो तुला कसं वाटलं सेलिब्रेशन चल तू भाई सांग. मला एवढं उत्तम वाटलंय ना एवढं उत्तम वाटलंय अतिशय अप्रतिम भारी. आणि मी एक्सपेक्ट नाही केलं आणि ह्यानी माझ्या आधी कारणं बनवलेली की एकावर एक फ्री केक भेटतोय काय काय सांगितलेलं आणि मला समजलंच नाही. नंतर जेव्हा आणला केक तेव्हा पण काय अशी भनक लागली नाही पण ह्यांनी अचानक सुरू केलं माझ्यावर फवारण्या करायला तेव्हा समजलं भाई काहीतरी जबरदस्त प्लॅन. आज तो यांनी फवारण्या चालू केलाय. एक्सपिरियन्स एकदम जबरदस्त असा म्हणजे अनएक्सपेक्टेड होता म्हणून लय भारी वाटलं. थँक्यू. वेलकम. भावकीत विषय घ्यायचा. काय घेतोस. भावकीत विषय. 4 माणसं बसलेत घेऊन टाका आता काय मग आता. चला मग आपली बुक काढा. नाही हजेरी नाही घ्या. चल. सगळे प्रेझेंट आहे. प्रेझेंट नाही, खूप दिवसांनी आपण असे भेटलोय मला तर वाटतं हम्म. खूप दिवसांनी. काय जा. काय एक वेळ होता जेव्हा आपण रात्रीची गाणी लावायचं आणि हा, नाचायचो. पण ते दिवस आता राहिले नाही लॉकडाऊनच्या दिवस होते येतील ते. येतील ते पण दिवस येतील. आणि आपला नाही आपली एक ट्रिप होऊन जाऊ दे. सर्वांचा लाडका आणि त्याचं नाही आवडता चॅनल सण मोठी येतोय. करा आमची. हा हा परत तेच दिवस आणू आम्ही नाही, काय. हा येऊ परत पुन्हा आपण सगळे ग्रुपने एक पिकनिक काढू. आपली अलिबागची पिकनिक तर झाली होती होईल होईल. या वर्षी पण त्याच्या नाही. अगोदर आपण आपला लाडका आवडता सण येतोय सगळा कोकणचा. हा गणपती बाप्पा. मोरया. मग लवकरच आपण जाऊया आपल्या कोकणात. ते गणपती तर बाप्पा मोरया. एक जय शिवराय बघून बोलून लावते भाई. झोपले असतील. जोरात नको ओरडू हळू बोल. हा हळू एवढेच ऐकायला येईल तेवढंच. तू बोल. अरे तुझ्यासाठी थांबलोय आम्ही. मीच बोलतो. हा बोल आम्ही जे बोलणार फक्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कारण याच्या हातावर tattoo आहे ना हर महादेव. हर हर महादेव. चला चला मग. चला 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 end. झालंय आता सेलिब्रेशन सर्व. मानवचं बर्थडे सेलिब्रेशन पण झालंय. रितेशचं 10K पण झालेलं आहे. मग आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि भेटू पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भाई Bell icon पिस्टॉप झाला. भाई विसरू नका. पिस्टॉप झालाय. Subscribe आम्ही तो बोलल्याप्रमाणे करू शकत नाही माहितीये का. लाईक शेअर आणि ठीक आहे, सबस्क्राईब. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंट कमेंट मध्ये मध्ये. सांगा. एंटरटेनमेंट होता थोडा. बाय बाय. बऱ्यापैकी ट्राय केलं. चांगला ब्लॉग असणार आहे. बोल ना बर्थडे बॉय बघा. बाय बाय बोल. बर्थडे बॉय बिझी आहे.